प्रथिना आहेत आणि ती प्रथिना असल्यामुळे त्यो गाय गावरान गायीच्या 1 ग्रॅम शेणामध्ये 300 कोटी जीवाणू असतात, 300 ते 500 कोटी जीवाणू असतात. ह्या जीवाणूची वाढ करायची, वाढ करायची म्हणजे काय करायचं, त्याच्यासाठी आपण हे जीवामृत बनवायचं. 200 लिटर पाणी, 10 किलो शेण, 2 किलो गूळ, 2 किलो डाळीचं पीठ आणि ज्या जमिनीमध्ये आपल्याला टाकायचे त्या जमिनीमधली 1 किलो माती, असं हे मिश्रण आपण तयार केल्यानंतर हे मिश्रण आपण 1 एकरासाठी वापरू शकतो. परंतु ते डावीकडून उजवीकडेच हलवायचं, 3 दिवस आपण ते आंबवायचं आणि 5व्या दिवसापासून किंवा 4थ्या दिवसापासून जर आपण त्याला वापरायला सुरुवात केली तर ते आपण सर्वसाधारण 9 दिवसापर्यंत आपण ते ठेवू शकतो, 9 दिवसापर्यंत ते टिकू शकतं. पण हे मिश्रण तयार केलेलं 1 एकराला पुरतं आणि 1 एकराला पुरल्यानंतर असं आपण दररोज जर 200 लिटर दूध तयार केलं जीवामृत तर बरोबर 10 ते 15 एकर शेती 1 गाय आरामशीर करू शकते. हा आम्ही स्वतः अनुभव घेतला आणि घेतल्यानंतर आपल्या शिरूर तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय बाबूरावजी पाचरणे साहेब यांच्याही मनामध्ये अशी इच्छा निर्माण झाली की आपण सुद्धा नैसर्गिक शेती करायला पाहिजे. परंतु नैसर्गिक शेती करायची म्हणलं की त्याच्यातली माहिती आली, त्याच्यातलं माणूस आला. परंतु इथे मी आमचे पाहुणे जे मामशास्त्रे असल्यामुळं त्यांनी मी 2 ते 3 वर्षापासून मी माझ्याकडे कोकडीला नैसर्गिक शेती करत होतो. त्यानंतर मग त्यांनी आम्हाला इथं आणलं. आम्ही 2 वर्षामध्ये इथं 25 एकर शेतीमध्ये नैसर्गिक शेती करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केला. सुरुवातीला आम्ही ऊस लागवड केली. ऊस लागवडीबरोबर त्या ठिकाणी आम्ही त्याच्या शेजारी हरभऱ्याची लागवड केली, मध्ये गव्हाची लागवड केली आणि 1 वर्षामध्ये आम्ही ऊसाचं पूर्णत्वाला उत्पादन आणलं. आता त्याच्यानंतर आम्ही ती झाडांची लागवड केली, ही वनभिंतीची लागवड केली. ही वनभिंत का, नैसर्गिक शेतीमध्ये वनभिंतीला फार मोठी किंमत आहे. कारण जो ऊन वारा पाऊस जो काय आपल्या जमिनीमध्ये येतो तो ह्या वनभिंतीला अडकूनच मग नंतर आपल्या शुद्ध हवा होऊन ती आपल्या जमिनीमध्ये येते. म्हणून नैसर्गिक शेतीमध्ये वनभिंतीला फार मोठी किंमत आहे. त्यानंतर आम्ही ऊस तयार झाला. साहेबांच्या मनात आलं की ऊस तयार झाला मग आपण हा एवढा सोन्यासारखा ऊस कारखान्याला देण्यापेक्षा आपण याच्यापासून गूळ आणि काकवी तयार करू. आणि गूळ आणि काकवी तयार करायचं ठरलं आमचं. ठरल्यानंतर आम्ही ऊस तोडून आम्ही गुळाच्या कारखान्याची सर्वतोपरिपूर्ण तयारी केली आणि नंतर आम्ही गूळ कारखाना चालू केला. तर गूळ असा तयार झाला. त्यानंतर आम्ही गूळ आणि काकवी जे अन्न भेसळ हे जे असतं महाराष्ट्र शासनाचं यांच्याकडे आम्ही ते तपासायला दिलं. तपासायला दिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आमचा 1 नंबर आला की गुळामध्ये आणि काकवीमध्ये जे जीवनसत्व पाहिजे ती संपूर्ण जीवनसत्व या ठिकाणी आमच्या गुळामध्ये आणि काकवीमध्ये आहेत. आणि गुळाचा आणि काकवीचा उपयोग जर आपण काकवी जर आपण खाल्ली ती पचनास हलकी आहे. त्यानंतर आपल्या जेवताना आपण जर बरोबर घेतली तर त्या जेवणामध्ये जर आपण तिचा वापर केला तर आपल्या पचनालाही ती चांगली असते. त्यानंतर मातेस दूध वाढण्यास सुद्धा ती उपयुक्त आहे. हृदयाच्या पेशींसाठी रक्तवर्धक म्हणून सुद्धा ती काम करते. लघवी साप होते, रक्तभिसारण सुरळीत होते. काविळ अमोनियासाठी औषध म्हणूनही तिचा उपयोग केला जातो. आहारात नित्य वापर केल्यास शरीराची वाढ निकोपाने होते. असे या ठिकाणी आमच्या काकवीमध्ये आणि गुळामध्ये गुणधर्म आहेत. त्याच्यामुळं काकवी आणि गुळ हे आपण जर आपल्या आहारामध्ये वापरले तर आपल्याला आरोग्याला आपण सुदृढ होऊ आणि जे काय आपल्याला रोगराई जे काही हे आहे हे आपल्याला येणार नाही. आणि गावरानीच गाय का, कारण शास्त्रामध्ये अध्यात्मामध्ये गायीला फार मोठी किंमत आहे. श्रीकृष्णाने गायी वळल्या, त्यानंतर दत्तात्रयाने आपल्या समोर गायीचं त्यांनी संगोपन केलं. हे का केलं, कशासाठी केलं, हे आपण अध्यात्म रूपाने आपण आपल्या जीवनामध्ये आणण्यासाठी आपण त्याचा वापर केला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आम्ही सगळ्या प्रकारच्या गायी या ठिकाणी आम्ही आणलेल्या आहेत. आम्ही देवणी, त्याच्यानंतर लाल कांधारी, त्याच्यानंतर गीर, त्याच्यानंतर गावरान आणि त्याच्यानंतर खिल्लार अशा 6 ते 7 प्रकारच्या पूर्ण गावरान गायी आम्ही या ठिकाणी आहेत. आणि ह्या गायींना सुद्धा आम्ही ऑर्गॅनिक खायला देतो. त्याच्यानंतर आमच्याकडे कडवळ आहे, मका आहे, ज्वारी आहे, कडबा आहे. हे जे खाद्य आहे हे ऑर्गॅनिक खाद्य देऊन त्यांचंच दूध आणि त्या दुधापासून आम्ही तूपसुद्धा बनवतो, लोणी बनवतो, ताक बनवतो. आणि त्यानंतर ही जी आता आम्ही जी वनभिंत केली या साईडला आम्ही तुरीची लागवड केली.
तुरीची लागवड केली तर 10 ते 15 क्विंटल आम्हाला तुरीचं उत्पादन झालं आणि ते विना खर्चाचं विना केमिकल आणि हे उत्पन्न झाल्यानंतर आम्ही त्याची डाळ केली आणि डाळ करून ती सुद्धा मार्केटमध्ये आहे. आज आमच्याकडं प्रॉडक्ट म्हटल्यानंतर गूळ काकवी तूर डाळ हरभरा डाळ आणि प्युअर 100% गावरान तूप आणि भुईमुगाच्या शेंगा शेंगदाणे अशा प्रकारचा आम्ही सध्या प्रॉडक्ट चालू केलेला आहे आणि हे का करायचं ही फार मोठी काळाची गरज आहे. निसर्गाला आपण जपलं पाहिजे. निसर्गाला जर आपण जपलो नाही तर आज जे दुष्काळाचे जे आपल्याला सावट आहे जे दुष्काळ आपल्या देशामध्ये आपल्या भारतामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जी पडण्याचं कारण आहे कुठं झाडं राहिली नाही त्याच्यामुळं वनभिंती प्रत्येक शेतकऱ्यांनी केल्या पाहिजे. विनामुक्त विषमुक्त कर्जमुक्त अशी शेती ज्या वेळेस आपण करायला सुरुवात करू त्याच वेळेस आपला देश आपला भारत देश हा सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सन्माननीय माजी आमदार बाबूराव पाचरणे यांच्या आश्रयाखाली हा जो आम्ही फार मोठा जो 25 एकराचा प्रोजेक्ट चालू केलेला आहे. आमच्या साहेबांचं असं म्हणणं आहे का कमीत कमी तुम्ही 1 एकर शेती तरी नैसर्गिक पद्धतीने करा आणि आपल्या 1 एकर शेतीमध्ये आपल्या कुटुंबाला जेवढं खायला लागतं तेवढं आपण विना केमिकल आरामशीर बनवू शकतो. म्हणून गावरान गायला जे आपल्या धर्मामध्ये जे महत्त्व आहे आपण गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवी म्हणतो त्यानंतर गायीचं गोमूत्र इतकं पवित्र आहे की आपण प्रत्येक कार्यक्रमामध्ये ब्राह्मण समजा कुठेही आपल्या चांगल्या कार्यक्रमाचा विधी असला तर आपण सगळीकडे गोमूत्र शिंपडतो. याचा अर्थ काय म्हणून त्या शेणाचा आणि त्या गोमूत्राचा वापर करून आपण यशस्वीरित्या नैसर्गिक शेती 100% करू शकतो. याचं जर उदाहरण असेल आपल्याला पाहायचं असेल आपल्याला प्रत्यक्षात पाहायचं असेल तर आपण या ठिकाणी येऊन पाहून समजून घेऊ शकता असे या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि जरी काही अडीअडचणी असल्या किंवा काही त्याच्यामध्ये प्रश्न असले तरी ते तुम्ही प्रश्न विचारून आम्ही त्या प्रश्नाचं या ठिकाणी तुम्हाला उत्तर देऊन ते निरसन करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करू. जय जवान जय किसान. शिवतारा कृषी उद्योग समूह हे एक पुणे जिल्ह्यामध्ये नैसर्गिक शेतीचे मार्गदर्शक केंद्र बनले आहे. आपणाला कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी असतील आम्ही जी आत्तापर्यंत माहिती झाली याच्यामध्ये तुम्हाला काही अडीअडचणी वाटत असतील तर आपण या ठिकाणी शिवतारा कृषी उद्योग समूह तालुका शिरूर जिल्हा पुणे मुक्काम गोलेगाव कंसात चव्हाणवाडी या ठिकाणी येऊन स्वतः आपण प्रत्यक्ष पाहून या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. आमच्या नैसर्गिक शेतीमधून सर्वसाधारण वार्षिक उत्पन्न 1 एकरामध्ये आम्ही 60 ते 70 टन ऊसाचं उत्पन्न घेतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ आणि काकवी जर आपण तयार केली तर सर्वसाधारण एका आधनाला 150 ते 160 किलो आपल्याला गूळ मिळतो. आणि जर सर्वसाधारण आपण विचार केला तर 1 एकर ऊसाचे कमीत कमी 2 ते 2.5 लाख रुपये होतात. याप्रमाणे आमच्याकडं 10 एकर ऊस आहे. त्यानंतर आमची दर्जेदार उत्पादने वरदान ब्रँड अँड पॅकिंग आमची उत्पादने विक्रीसाठी पुणे शहरामध्ये कोरेगाव पार्क त्याच्यानंतर शिरूर या ठिकाणी बाबूराव नगरमध्ये मोराची चिंचोलीमध्ये आणि चव्हाणवाडी येथे आमची उत्पादने उपलब्ध आहेत. आमच्याकडे गूळ 1 किलोमध्ये 5 किलोमध्ये आणि 10 किलोमध्ये त्याच्यानंतर काकवी 1 लिटरमध्ये 1/2 लिटरमध्ये आणि 200 ml उपलब्ध आहे. आमच्याकडे तूर डाळ 1 किलोमध्ये हरभरा डाळ 1 किलोमध्ये गहू 5 किलोमध्ये कांदा 10 किलोमध्ये त्यानंतर हरभरा हे बी 1 किलोमध्ये अशी आमच्याकडे आज उत्पादने विक्रीसाठी आहेत. आणि जर आपल्याला ती दर्जेदार 100% नैसर्गिक उत्पादने आमच्याकडे आहेत जर कोण आपल्याला पाहिजे असतील तर वरील सांगितल्या ठिकाणी आपल्याला मिळतील. आणि अधिक माहितीसाठी आमच्या संकेतस्थळावर भेट द्या www.shivtara.com या ठिकाणी संपर्क करा. आणि त्यानंतर मी माझं स्वतःचं नाव वाल्मिक दामोदर टनगे माझा मोबाईल नंबर 92700883946 हा माझा मोबाईल नंबर आहे.
या मोबाईल नंबरवर कधीही तुम्ही कोणतीही माहिती किंवा कोणत्याही उत्पादनाविषयी किंवा विक्रीविषयी जर तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर या मोबाईल नंबरवर तुम्ही कधीही संपर्क करू शकता। तुमची सेवा करण्यासाठी आम्ही तत्पर या ठिकाणी सेवेसाठी उपलब्ध आहोत असे या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो। जय हिंद जय महाराष्ट्र।